कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. मालवणचा ग्रामदैवत श्रीदेव नारायण श्रीदेव रामेश्वर पालखी प्रदक्षिणा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. माजी खासदार निलेश राणे यांनी श्रीदेव नारायण रामेश्वराचं दर्शन घेत सोहळ्यात सहभागी झाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.